नितीश कुमारांनी घेतली शरद पवारांची भेट. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी आज दिल्ली येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली आहे. नितीश कुमार यांनी भाजपसोबत काडी मोड घेत राष्ट्रीय जनता दलासोबत सत्ता स्थापन करत राजकीय भूकंप घडवून आणला. यानंतर ते राष्ट्रीय राजकारणात सक्रिय झाले असून विरोधकांच्या आघाडीची प्रयत्न करत आहेत. याच पार्श्वभूमीवर त्यांनी शरद पवार यांची भेट घेत 2024 लोकसभा निवडणुकांमध्ये विरोधी आघाडीची चर्चा केली आहे. यापूर्वी नितीश कुमार यांनी आपल्या 4 दिवसीय दिल्ली दौऱ्यात राहुल गांधी, अरविंद केजरीवाल, सीताराम येचुरी या बड्या नेत्यांची याच संदर्भात भेट घेतली आहे. पुणे दौऱ्यात मुख्यमंत्री शिंदेंच्या गणेश मंडळांना भेटी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पुणे दौऱ्यावर आले आहेत. यावेळी त्यांनी शहरातील विविध गणेश मंडळांना भेटी देऊन गणेश दर्शन घेतले आणि आरती केली आहे. यावेळी खासदार श्रीरंग बारणे, सार्वजनिक आरोग्य मंत्री तानाजी सावंत उपस्थित होते. शहरातील मानाच्या पहिल्या कसबा गणपतीपासून मुख्यमंत्र्यांनी आपल्या पुणे भेटीची सुरुवात केली आहे. त्यानंतर कसबा पेठेतील त्वष्टा कासार सार्वजनिक गणपती, बुधवार पेठेतील तरुण अशोक मंडळ ट्रस्ट, दगडूशेठ हलवाई गणेशोत्सव मंडळ, अखिल मंडई गणेशोत्सव मंडळ, तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, गुरुजी तालीम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, केसरीवाडा गणेशोत्सव मंडळ आदी मंडळांना त्यांनी भेट दिली आहे. यावेळी त्यांनी भाजप आमदार मुक्त टिळक यांची देखील भेट घेतली आहे. शिंदेविरुद्ध ठाकरे सुनावणी पुन्हा लांबणीवर. राज्यातील सत्ता संघर्षावर सुरू असलेल्या सुनावणीत आजही कोणता निर्णय घेण्यात आला नाहीये. या प्रकरणी आजची सुनावणी अवघ्या काही मिनिटात गुंडाळत पुढील सुनावणी 27 सप्टेंबर रोजी निश्चित करण्यात आली आहे. दरम्यान शिंदे गटाने मंगळवारी निवडणूक आयोगासंदर्भात केलेल्या याचिकेवर बोलताना न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी निवडणूक आयोगावर लादलेले निर्बंध कायम असणार असल्याचं सांगितलंय. यामुळे निवडणूक आयोग पक्ष आणि चिन्हाबाबत सुनावणी घेऊ शकत नाही. ही सुनावणी न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती एम आर शहा, न्यायमूर्ती कृष्ण मुरारी, न्यायमूर्ती हिमा कोहली आणि न्यायमूर्ती पी नरसिंहाच्या घटनापीठापुढे पार पडली आहे. पार्थ पवार वर्षावर राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांचे नातू आणि विरोधी पक्षनेते अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षावर जाऊन गणरायाचं दर्शन घेतलंय. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांनी त्यांचं स्वागत केलं. राज्यात महाविकास आघाडी सरकार सत्तेतून पायउतार होऊन शिंदे भाजप आघाडीचं सरकार सत्तेत आलं असताना पार्थ यांची वर्षावर भेट चर्चेचा विषय ठरलीय. राऊतांच्या जामीन अर्जावर उद्या सुनावणी. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात महिन्यात अटक करण्यात आलेला शिवसेना नेते आणि खासदार संजय राऊत यांनी बुधवारी विशेष न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला. या जामीन अर्जावर उद्या विशेष PMLA न्यायालयाच्या अध्यक्षतेखालील न्यायमूर्ती MG देशपांडे यांच्यासमोर सुनावणी होण्याची शक्यता आहे. ED संजय राऊत यांना गोरेगाव पत्राचाळ घोटाळा प्रकरणी मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपाखाली अटक केली. सध्या ते ऑर्थर रोड कारागृहात न्यायालयीन कोठडीत आहेत. त्यांना मुंबई सत्र न्यायालयाने 19 सप्टेंबर पर्यंत कोठडी सुनावली आहे. ग्रामपंचायत निवडणुकीचे बिगुल. थेट सरपंच पदांसह 1116 ग्रामपंचायतींसाठी 13 ऑक्टोबरला मतदान. राज्यातील 18 जिल्ह्यातील 82 तालुक्यांमधील 1166 ग्रामपंचायतींच्या सदस्यपदांसह थेट सरपंच पदाच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी 13 ऑक्टोबर रोजी मतदान होणार आहे. त्यासाठी संबंधित ठिकाणी आजपासून आचारसंहिता लागू झाली असून 14 ऑक्टोबर रोजी मतमोजणी होईल अशी घोषणा राज्य निवडणूक आयुक्त UPS मदान यांनी आज केली आहे. दिवाळीनंतर महापालिका निवडणुकांचा रणसंग्राम. राज्यात एकीकडे सत्ता संघर्षाची लढाई सुरू असताना प्रलंबित असलेल्या मुंबई पुण्यासह अन्य महापालिकांच्या निवडणुका लवकरच घेण्याच्या हालचाली सुरू आहेत. सध्या गणेशोत्सव सुरू असून शिवसेनेतील बंडखोर नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजप नेत्यांकडून गाठीभेटी सुरू झाल्या आहेत. तसेच आगामी महापालिका निवडणुकीसाठी शिंदे गट, भाजप आणि मनसेने आत्तापासूनच तयारी सुरू केली आहे. एकंदरीत राज्यातील वातावरण पाहता दिवाळीनंतर महापालिका निवडणुकीचा रणसंग्राम होण्याची शक्यता आहे. भारत जोडो यात्रेपूर्वी राहुल गांधी यांनी घेतले आपल्या पित्याच्या स्मारकाचे दर्शन. बहुचर्चित भारत जोडो यात्रेला प्रारंभ करण्यापूर्वी काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी बुधवारी
श्री पेरुबंदूर येथील राजीव गांधी स्मारकात जाऊन आपल्या पित्याच्या स्मृतीला आदरांजली वाहिली आहे. 21 मे 1991 रोजी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान बॉम्बस्फोटात त्यांचे वडील राजीव गांधी यांची हत्या श्री पेरुबंदूर येथेच झाली होती. यावेळी कर्नाटक राज्य पक्षाचे प्रमुख डी के शिवकुमार यांच्यासह स्थानिक काँग्रेस नेते उपस्थित होते. आगामी 2024 निवडणुकीत नरेंद्र मोदी सरकारचा सामना करण्यासाठी काँग्रेसचा मास्टर स्ट्रोक म्हणून या उपक्रमाकडे पाहिलं जाते. देशातील 80% सरकारी शाळांची स्थिती कचरा कुंडीपेक्षाही वाईट. शाळांच्या स्थितीबाबत केजरीवालांचे पंतप्रधानांना पत्र. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून देशातील 80% अधिक सरासरी शाळांची स्थिती कचरा कुंडीपेक्षाही वाईट असल्याचा आरोप केलाय. 14,500 शाळांचं आधुनिकीकरण करण्याच्या पंतप्रधानांच्या घोषणेचे वर्णन केजरीवालांनी महासागरातील पाण्याचा एक थेंब असं केलंय. देशात 10.5 लाखांपेक्षा अधिक सरकारी शाळा असून त्या सर्व शाळा येत्या 5 वर्षात आधुनिक होऊ शकतात. त्यासाठी पंतप्रधानांनी सर्व राज्य सरकारांना विश्वासात घेतलं पाहिजे असंही केजरीवालांनी म्हटलंय. राजकीय पक्षांना देणगी देणारे घेतले रडारवर. आयकराचे देशभर छापे. आयकराने आज देशभरात विविध ठिकाणी छापे टाकलेत. राजकीय पक्षांना देणग्या देऊन कर चुकवेगिरी करणाऱ्यांच्या विरोधात हे छापे घातले गेल्याचं आयकर खात्याच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. 6 पेक्षा अधिक राज्यांमध्ये एकाच वेळी हे छापासत्र सुरू आहे, त्यामुळे वातावरण ढवळून निघालंय. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न करता राजकीय देणग्या घेणाऱ्या राजकीय पक्षांनाही यात घेरलं गेलंय. कोणतीही वैधानिक प्रक्रिया पूर्ण न करता देणग्या घेऊन आयकर सवलतीही घेतल्याचा प्रकार घडला असल्याची माहिती निवडणूक आयोगाने एका अहवालात दिल्याने त्या अनुषंगाने ही कारवाई आयकर खात्याने हाती घेतली आहे.